नमस्कार. कृष्ण सखी कलाकुसर या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे पुन्हा स्वागत. आज या व्हिडिओमध्ये आपण हे लोकरीपासून सुंदर असे पान किंवा हार्ट शेप बनवायला शिकणार आहोत. याचा उपयोग तुम्ही तोरणाला लावायला किंवा याला जोडून असं एक टेबल मॅटची डिझाईनसुद्धा बनवू शकता. याला यूज करून तोरण कसं बनवायचं हे मी पुढच्या व्हिडिओमध्ये शिकवणार आहे, पण या व्हिडिओमध्ये फक्त एवढं पानच बनवायला शिकवणार आहे. तर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून मी यानंतर तोरण वगैरे कसे बनवायचे त्याचे व्हिडिओ टाकणार आहे ते तुम्हाला बघायला मिळतील. तर चला आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. मी क्रीम कलरचा धागा घेतला आहे. तुम्ही पोपटी म्हणजे पॅरेट ग्रीन कलर किंवा पिंक तुमच्या आवडीचा कलरसुद्धा घेऊ शकता. तुम्हाला ते पान कशासाठी वापरायचे त्यावरती ठरवू शकता तुम्ही. तर यासाठी मी 3 mm क्रोशा हुक घेत आहे आणि हा 4 प्लाय वूल घेत आहे. सगळ्यात पहिले गाठ मारून घ्यायची आहे आणि यानंतर चेन करायचे आहे 22. 1 2 3 4 5 6 7 8 अशा एकूण 22 चेन करायचे आहे. हे बघा 22 चेन्स झाल्यानंतर समोरचे 3 चेन सोडून 1 2 3 चेन सोडून 4th चेनमध्ये डबल क्रोशिया घ्यायचा आहे. परत याच ठिकाणी आणखी एक डबल क्रोशिया घ्यायचा आहे. तर हे बघा हा 3 चेनचा एक, आता 2 डबल क्रोशिया झाले. असे एकूण या सेम स्टिचमध्ये 7 डबल क्रोशिया करून घ्यायचे आहे. 4 झाले, 5 सेम स्टिचमध्ये, 6 7 सेम गॅपमध्ये हे 7 डबल क्रोशिया करून. हे 7 डबल क्रोशिया झाल्यानंतर 2 चेन घ्यायच्या, 1 2 आणि खालच्या 1 2 चेन स्किप करायच्या आणि 3rd चेनमध्ये डबल क्रोशिया करायचा. खालच्या 2 चेन सोडून 3rd चेनमध्ये 1 डबल क्रोशिया करायचा आहे. याप्रमाणे. त्यानंतर परत 2 चेन करायच्या आणि परत खालच्या 2 चेन सोडून 3rd चेनमध्ये 1 डबल क्रोशिया करायचा. असे 3 वेळा करायचे आहे. म्हणजे परत एकदा 2 चेन करायच्या आणि 2 स्किप करायचे आणि 3rd चेनमध्ये 1 डबल क्रोशिया करायचा. ठीक आहे. आता याच्यानंतर 5 चेन करायच्या, 1 2 3 4 5 आणि ह्या सेम स्टिचमध्ये 1 डबल क्रोशिया करायचा. सेम स्टिचमध्ये 1 डबल क्रोशिया झाल्यावर परत असंच करायचं आहे. म्हणजे 2 चेन आणि 2 स्किप करून खालच्या 3rd चेनमध्ये 1 डबल क्रोशिया. असंच पुन्हा करायचे. 2 चेन 1 2 खालच्या 2 चेन स्किप करायचे आहे आणि 3rd चेनमध्ये 1 डबल क्रोशिया करायचा. 1 2 स्किप केले, 3rd चेनमध्ये 1 डबल क्रोशिया. तर इथे आपल्याला 1 2 3 गॅप मिळाला. इथे पण 1 2. आता परत एकदा असंच करायचं आहे. 2 चेन
2 स्किप करायचे खालचे 1 2 आणि थर्ड चेनमध्ये 1 2 थर्ड चेनमध्ये 1 डबल क्रोशिया करायचा. आता याच ठिकाणी परत 6 डबल क्रोशे करायचे, म्हणजे इथे जसे केले आहे आपण तसे. इथे टोटल 7 डबल क्रोशे होतील. हा एक पकडून 2 झाले. सेम स्टिचमध्ये टोटल 7 डबल क्रोशे करून घ्यायचे. 3 असे 7 करून घ्यायचे. हे बघा इथे 7 डबल क्रोशे झाले. परत 2 चेन करायच्या आणि हा जो डबल क्रोशे आहे ह्या गॅप नंतरचा त्यावर 1 डबल क्रोशे करायचा. परत 2 चेन करायचे आणि आता हा पुढचा जो डबल क्रोशे आहे त्यावर डबल क्रोशे करायचा. डबल क्रोशेवर डबल क्रोशे असे 2 स्पेस तयार झाल्यानंतर चेन घ्यायची नाही आहे. डायरेक्ट हा 1 आणि हे 2 स्पेस सोडून या डबल क्रोशेवर 1 डबल क्रोशे घ्यायचा. परत 2 चेन, हा एक छोटा पार्ट तयार होत आहे इथे जसा आहे तसा. हा नंतर मी याच्या चारी बाजूंनी वाढवणार आहोत. तर इथे डबल क्रोशे झाल्यानंतर परत 2 चेन करायच्या आणि याच्या समोरच्या डबल क्रोशेवर 1 डबल क्रोशे करायचा. परत 2 चेन करायच्या 1 2 आणि ह्या स्पेसमध्ये याचे थर्ड 2 चेन झाल्यानंतर ह्या गॅपमध्ये नाही करायचं, याच्या थर्ड चेनमध्ये जोडायचं आहे. अशा प्रकारे हा राऊंड पूर्ण झाला. आता दुसऱ्या राऊंडसाठी काय करायचं आहे, इथे 3 चेन करायच्या 1 2 3 आणि इथेच परत 1 डबल क्रोशा घ्यायचा सेम स्टिचमध्ये. असं प्रत्येक हे जे 7 डबल क्रोशे आहे त्या प्रत्येक एका डबल क्रोशेवर 2 डबल क्रोशे घ्यायचे, म्हणजे इथे आपले टोटल 14 डबल क्रोशे होतील. तर हे झाल्यावर दाखवते मी. हे बघा 17 डबल क्रोशे झाल्यानंतर परत 2 चेन करायच्या आणि हे जो पुढचा डबल क्रोशे आहे त्याच्यावर 1 डबल क्रोशे घ्यायचा. परत 2 चेन करायच्या आणि ह्याच्यावर घ्यायचं. नंतर इथे अशा 2 डबल क्रोशेवर 2 डबल क्रोशे 1 डबल क्रोशे घ्यायचा आणि मध्ये 2 चेनची गॅप ठेवायची. हे बघा याच्यावर आणि याच्यावर डबल क्रोशे झाल्यानंतर परत 2 चेन करायचे आणि हे जे 5 चेन आहे यातल्या थर्ड चेनवर 1 डबल क्रोशा घ्यायचा मधात बिलकुल. परत 2 चेन आता 2 चेन नाही करायच्या, आता 5 चेन करायच्या 1 2 3 4 5 आणि या डबल क्रोशेवर 1 डबल क्रोशे करायचा. परत 2 चेन करायच्या आता आणि इथे जसं आपण प्रत्येक डबल क्रोशेवर 1 डबल क्रोशा केला आणि मध्ये 2 चेनची गॅप ठेवली तसे ह्या तिन्ही डबल क्रोशेवर म्हणजे इथपर्यंत करायचं आहे. त्यानंतरचा भाग दाखवेल मी एवढा झाल्यावर.
हे बघा असे मी डबल क्रोशे घेतले आणि 2 चेनची गॅप ठेवली. परत मग इथे 2 चेन करायचे आहे आणि इथे जे आपण 14 डबल क्रोशे घेतले होते तिथे परत म्हणजे एका डबल क्रोशेवर 2 डबल क्रोशे असे एकूण 28 म्हणजे 28 डबल क्रोशे करायचे आहे. प्रत्येक एका डबल क्रोशेवर 2 डबल क्रोशे. तर हे पूर्ण झाल्यावर दाखवते मी. प्रत्येक एका डबल क्रोशेवर 2. मी सांगताना चुकले, म्हणजे इथे अगोदरच्या राऊंडमध्ये 7 होते तर 7वर 2 म्हणजे 14 डबल क्रोशे राहतील आणि याच्यानंतरचा जो राऊंड राहील तेव्हा मग आपले 28 डबल क्रोशे येतील. पण इथे मात्र 17च होते, 14च होते. मग आता हे 14 डबल क्रोशे झाल्यानंतर परत 2 चेन केला आणि ह्या डबल क्रोशेवर एक डबल क्रोशा घेतला. आता चेन घ्यायचं नाही, हे 1 2 आणि हे 3, हे तीनही गॅप सोडून जो डबल क्रोशे आहे त्यावर एक डबल क्रोशा घ्यायचा आहे डायरेक्ट समोर. म्हणजे इथे कसा शंकरपाळ्यासारखा आकार तयार होईल. परत 2 चेन घ्यायच्या, 1 2 आणि इथे 3rd चेनमध्ये याला जोडायचं, म्हणजे जिथून पहिल्यांदा 3 चेन केल्या होत्या तिथे जोडायचं. म्हणजे आता हा राऊंड पूर्ण झाला. आता नेक्स्ट राऊंडसाठी परत 3 चेन करायच्या, 1 2 3 आणि याच ठिकाणी एक डबल क्रोशा करायचा. आता इथे प्रत्येक एका डबल क्रोशेवर म्हणजे हे 7 आहे तर 7वर प्रत्येकमध्ये 2 असे 28 डबल क्रोशे करायचे आहे. 7 नाही 14 आहेत हे आणि प्रत्येक याच्यावर 2 म्हणजे 28 डबल क्रोशे करून घ्यायचे आहे. दाखवते मी. हे बघा आता 28 डबल क्रोशे झाल्यानंतर 2 चेन करायच्या आणि आपण आजच्या अगोदरच्या राऊंडमध्ये जसे हे 2 चेन 1 डबल क्रोशे केला आहे त्याच पॅटर्ननी इथपर्यंत करून घ्यायचं आहे. काहीच वेगळं नाही आहे यात, सेम आहे मागच्या राऊंडसारखंच. 1 डबल क्रोशा, 2 चेन आणि 1 डबल क्रोशा. तर हे झाल्यावर इथपर्यंत झाल्यावर दाखवते. हे बघा इथपर्यंत झाल्यानंतर इथे 5 चेन करायचे आहे, 1 2 3 4 5. म्हणजे जेव्हा आपण इथे सेंटरला येतो तेव्हा आणि इथे 3rd चेनमध्ये जोडायचं आहे. जोडायचे म्हणजे डबल क्रोशा घ्यायचा आहे 3rd चेनमध्ये. आता परत 2 चेन करायच्या आणि या डबल क्रोशावर डबल क्रोशा, 2 चेन आणि पुन्हा असाच पॅटर्न रिपीट करायचा. हे बघा प्रत्येक एका डबल क्रोशेवर एक डबल क्रोशा झाल्यानंतर 2 चेन करायच्या आणि ह्या 7 डबल क्रोशेवर 2 डबल क्रोशे म्हणजे 14 डबल क्रोशेवर 2 डबल क्रोशे म्हणजे 28 डबल क्रोशे करायचे. प्रत्येक एका डबल क्रोशेवर 2 डबल क्रोशे आणि हे 14 होते तर 14वर 2 म्हणजे 28 होते, जसे आपण इथे केले तसे. तर हे झाल्यावर दाखवते. हे बघा इथे सांगताना थोडी गडबड झाली आहे. काय करायचं आहे, आपण इथे जेव्हा 3rd चेनमध्ये जोडतो तेव्हा 2 चेन घेऊनच जोडायचे आहे आणि 3rd चेनमध्ये जोडल्याच्या नंतर 5 चेन घ्यायचे आहे. मी सांगताना इथेच 5 चेन घ्यायला सांगितलं पण ते तशाने शेप बिघडतो. पहिले 2 चेन घ्यायच्या, मग 3rd चेनमध्ये जोडायचं आणि नंतर 5 चेन घ्यायच्या आणि मग नंतर आपले जे आपण डबल क्रोशे घेत आहोत 2 चेनची गॅप ठेवून तशी घ्यायची आहे आणि पुढे इकडे जसं केलं आहे तसे डबल क्रोशे करायचे आहे प्रत्येक एका स्टिचमध्ये. तर ही एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे. हे 28 डबल क्रोशे झाल्यानंतर 3rd चेनमध्ये सिंगल क्रोशाने जोडून घ्यायचं आहे आणि हा इथे राऊंड पूर्ण झाला. आता शेवटचा राऊंड उरला आहे, त्यासाठी काय करायचं बघूया. एक चेन करायची आणि एक सिंगल क्रोशा घ्यायचा, पुढच्या
स्टिचमध्ये असं सगळ्या स्टिचेसमध्ये एक एक सिंगल क्रोशा घ्यायचा आहे, म्हणजे याला छान अशी बॉर्डर तयार होईल. तुम्हाला हे असं डेकोरेटिव्ह टाईपचं बनवायचं असेल तर तुम्ही हा वेगळ्या रंगाने पण घेऊ शकता. जाऊन वेगळा धागा जॉईन करून इथपर्यंत असंच करायचं आणि इथे एक चेन घ्यायची आणि नंतर पुन्हा असंच करायचं. तर हा राऊंड पूर्ण झाल्यावर दाखवते. हे बघा, पूर्ण राऊंड आपण सिंगल क्रोशा केला आहे. इथे मध्ये जी गॅप आहे तिथे 2 डबल क्रोशे केले आणि 2 सिंगल क्रोशे केले आणि ह्या डबल क्रोशेवर एक सिंगल क्रोशा केला आणि ह्या मधात 3 सिंगल क्रोशे केले आणि आता एक चेन करायची, परत 2 सिंगल क्रोशे करायचे. दोन. हे बघा, या गॅपमध्ये 2 सिंगल क्रोशे करायचे पहिले, 1 2, मग एक चेन करायची आणि परत 2 सिंगल क्रोशे करायचे. आता बाकीचं पुन्हा याच्यासारखं करायचं. झाल्यावर दाखवते मी. हे बघा, हा राऊंड पूर्ण झाल्यानंतर इथे जी आपण एक चेन केली होती तिथे जोडायचं आहे स्लिप स्टिचने आणि हे एक चेन घेऊन धागा कट करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे आपलं हे पान पूर्ण झालं. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच बेल आयकॉन दाबायला सुद्धा विसरू नका, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन येईल जेव्हा मी न्यू व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा.